हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू 10 मिनिट्स इंग्लिश लर्निंग इन मराठी. या व्हिडिओमध्ये आपण प्राण्यांच्या काही स्पेसिफिक म्हणजेच विशिष्ट बॉडी पार्ट्सला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे पाहणार आहोत. आपल्याला सर्वसाधारणपणे सामान्य जे कॉमन बॉडी पार्ट्स आहेत त्याची नावे माहिती असतात, परंतु हे जे बॉडी पार्ट्स आहेत यांना स्पेसिफिक असे इंग्लिश शब्द आहेत. ते शब्द कुठले आहेत ते पाहूयात. सो लेट्स बिगिन. सिंहाची आयाळ याला इंग्लिशमध्ये मेन असं म्हणतात. मेन. मांजर, कुत्रा, उंदीर यांच्या ज्या मिशीचे केस असतात यांना इंग्लिशमध्ये विस्कर्स म्हणतात. याला मस्टॅश असं म्हटलं जात नाही, तर विस्कर्स असं म्हणलं जातं. विस्कर्स. प्राण्यांचा पायाचा जो पंजा असतो त्याला पॉ असं म्हणतात. पॉ. प्राण्यांच्या पायांच्या ज्या नख्या असतात की ज्याने ते आपल्याला ओरखडतात किंवा त्यांच्या पायांना जी ग्रीप येते त्याला क्लॉ असं म्हणतात. क्लॉ. डुक्कर, कुत्रा, गाय यांचं जे नाक असतं त्याला स्नाऊट असं म्हणतात. स्नाऊट. शेपूट. टेल. टेल. शिंग याला हॉर्न असं म्हणतात आणि हॉर्न्स म्हणजे शिंगे. हॉर्न. आणि हरणाचं जे शिंग असतं त्याला अँटलर्स असं म्हणतात. अँटलर्स. हे जे अँटलर्स असतात ते कायमस्वरूपी नसतात, तर दरवर्षी ते शेड होतात, म्हणजेच ते पडून जातात आणि त्याला नवीन शिंग येतात, म्हणून याला स्पेसिफिकली अँटलर्स असं म्हणलं जातं. अँटलर्स. हत्तीचे जे दात असतात ज्याला आपण सुळके म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये टस्क म्हणतात. हत्ती हा सुळके असलेला एकमेव प्राणी नसून थोडेफार अजून काही प्राणी आहेत ज्याला टस्क म्हणजे सुळके असतात. त्यातील वॉलरस हाही एक टस्क असलेला प्राणी आहे. टस्क. हत्तीची सोंड याला ट्रंक असा इंग्लिश शब्द वापरला जातो. ट्रंक. जनावरांचं जे मुस्कट असतं ज्याला आपण जनावरांची मुसकी बांधणे असंही म्हणतो, याला मझल असा इंग्रजी शब्द आहे. मझल. मनुष्याचा किंवा प्राण्यांचा जो जबडा असतो त्याला जॉ असं म्हटलं जातं. जॉ. काही प्राण्यांना नख्या किंवा बोटे नसतात, तर त्यांना खूर असतात. खुराला इंग्लिशमध्ये हूफ असा शब्द आहे आणि याचं जे प्लुरल आहे ते हूप्स असं न होता हूव्ज असं होतं. हूप. हूव्ज. प्राण्यांच्या अंगावरील जे मऊ केस असतात त्यांना फर असं म्हणतात. फर. खेकडा, विंचू, लॉबस्टर असे जे प्राणी असतात त्यांना नांग्या असतात. नांगीला इंग्लिशमध्ये क्लॉ किंवा पिन्सर असं म्हणतात. अर्थातच हे शब्द वापरताना आपण एक नांगी असं न म्हणता नांग्या म्हणतो, त्यावेळी तुम्ही त्याचं अनेक वचन क्लॉज किंवा पिन्सर्स असं करू शकता. क्लॉ किंवा पिन्सर. माशांच्या पंखांना फिन असा इंग्लिश शब्द आहे. फिन. तर माशांच्या अंगावरचे जे खवले असतात त्यांना स्केल्स असं म्हणलं जातं. स्केल्स हे अनेकवचन आहे. खवले म्हणजेच स्केल्स. त्याचबरोबर माशांचं जे श्वसन इंद्रिय आहे म्हणजे ज्याने मासे श्वास घेतात त्याला गिल्स असा इंग्लिश शब्द आहे. माणसांच्या बाबतीत तो शब्द नोज आहे म्हणजे नाक, तर माशांना नाक नसून त्यांना गिल्स असतात. कोंबड्याच्या डोक्यावरील जो तुरा असतो त्याला कोम असा इंग्लिश शब्द आहे. कोम. तर पक्ष्यांच्या डोक्यावरील जो तुरा असतो त्याला क्रेस्ट असं म्हणतात. क्रेस्ट. पक्ष्यांची जी पिसे असतात त्यांना फेदर असं म्हणतात. फेदर. फेदर हे एकही असू शकतं, परंतु प्लुमेज हा जो शब्द आहे तो पक्ष्यांच्या अंगावरील जे सगळे पिसे असतात त्यांच्यासाठी वापरला जातो. पक्ष्यांचा पिसारा किंवा पिसे, प्लुमेज. परंतु मोराची जी पिसे असतात ज्यांना आपण पिसारा म्हणतो त्याला ट्रेन असं म्हणतात.
ट्रेन ऑफ टेल फेदर्स म्हणजेच मोराची जी मागची शेपटीची लांब पिसे आहेत ती. ट्रेन. चोच. बीक किंवा बील. बीक, बील. डक, गूज, अल्बास्ट्रॉस यासारखे जे पक्षी असतात त्यांचे पाय हे इतर पक्ष्यांसारखे नसतात, तर ते जाळीदार म्हणजे जोडलेले असतात, जेणेकरून त्यांना जी पोहण्याची जी क्रिया आहे ती फॅसिलिटेट म्हणजे सोपी होते. यांना वेव्ड फीट असं म्हणतात. वेव्ड फीट. कासवाच्या पाठीवरचं जे कवच असतं त्याला शेल असं म्हणतात. शेल. साळींदर सर्वांना माहिती असेल. साळींदराला इंग्लिशमध्ये पॉर्क्युपाईन म्हणतात आणि पॉर्क्युपाईनची जी बॉडी असते ती पूर्णपणे काटेरी, टोकदार अशा पिसांनी भरलेली असते. ज्यावेळी पॉर्क्युपाईन्स असुरक्षित फील करतात त्यावेळी ते समोरच्यावरती ते काटेरी पिसं फेकून मारून त्यांचं स्वतःचं संरक्षण करतात. तर साळींदरांच्या या पिसांना क्विल्स किंवा स्पाईन्स असं म्हणतात. क्विल्स, स्पाईन्स. अर्थात हे अनेकवचनी आहे. क्विल किंवा स्पाईन हे एकवचनी म्हणजे सिंग्युलर आहे. जनावरांच्या अंगावरती पट्टे असतात म्हणजे त्या प्रकारचा एक पॅटर्न असतो. झिब्रा, त्यानंतर टायगर हे अशा प्रकारची उदाहरणं आहेत. तर या जनावरांच्या अंगावरील पट्ट्यांना स्ट्राईप असं म्हणतात. स्ट्राईप. झिब्रा हॅज ब्लॅक अँड व्हाईट स्ट्राईप्स. मधमाशी, बटरफ्लाय किंवा कॉकरोच किंवा ग्रासहॉपर यांच्या डोक्यावरती 2 अशा काड्या असतात ज्या सतत हालत असतात. त्यांना अँटेना असं म्हणलं जातं. अँटेना. पक्ष्यांच्या पंखांना विंग असं म्हणतात. विंग. कांगारू जे असतात त्यांच्या पोटाला एक पिशवीसारखा भाग असतो ज्यामध्ये ते आपल्या पिल्लांना ठेवतात. त्याला कॅंगरू पाऊच असं म्हणतात. कॅंगरू पाऊच. So that's it for this video. I'll see you guys in the next video with a new topic. Thank you for watching.